सो मुलांना वारंवार सर्दी होत असेल तर आपण काय करू शकतो? तर सगळ्यात पहिली गोष्ट आपण करू शकतो ती म्हणजे घरामध्ये ज्या रूममध्ये ते बसले आहेत, त्या रूममध्ये तुम्ही ह्युमिडिफायर यूज करू शकता. तर ह्युमिडिफायर जर तुम्ही यूज करत असाल, तर त्याच्यामुळे ड्राय वेदर थोडीशी ह्युमिडिटी त्याच्यामध्ये वाढेल आणि त्याच्यामुळे म्युकस एक्सपेल व्हायला हेल्प होईल. डायरेक्ट स्टीम देण्यापेक्षा इज बेटर आहे तुम्ही ह्युमिडिफायर यूज केलेला. ह्युमिडिफायर किंवा स्टीमर सेम आहे. ते आपल्या हवेमध्ये थोडंसं ह्युमिडिटी वाढवते. ओके. सेकंड, जर समजा तुम्ही मेजर सिटीमध्ये राहता आणि हिवाळ्यामध्ये जर समजा खूप जास्त जर समजा पोल्युशन असेल, तर अशा वेळेला तुम्ही त्या रूममध्ये एअर प्युरिफायर यूज करू शकता. थर्ड गोष्ट तुम्ही करू शकता की दिवसातून 2-3 तासाच्या फरकाने ॲटलिस्ट थोडं थोडं कोमट पाणी त्यांना देऊ शकता. कोमट पाणीसोबत थोडंसं हनी दिलं तर बेटर. कारण हनी आपल्या घशासाठी थोडंसं अँटीबॅक्टेरियासारखं काम करतं आणि त्याच्यामुळे म्युकस पण लूज व्हायला हेल्प होते. तर ते तुम्ही यूज करू शकता. फोर्थ तुम्ही करू शकता, जर त्यांना व्हायटॅमिन डेफिशियन्सी असेल, तर तुमच्या डॉक्टरशी कन्सल्ट करून तुम्ही त्यांचे व्हायटॅमिन D3, B12चे मेडिसिन्स चालू करू शकता. कारण व्हायटॅमिन ऑल्सो मेजर कॉज फॉर द ॲलर्जिक अँड रिपीटेडली कोल्ड अँड कफ. आणि अजून एक गोष्ट तुम्ही करू शकता की युकॅलिप्टस ऑइल म्हणजे निलगिरीचं ऑइल तुम्ही ह्युमिडिफायरमध्ये किंवा आंघोळ करताना 1 ड्रॉप तुम्ही यूज करू शकता. मेक शुअर की तुमचं मूल त्या गोष्टीला ॲलर्जिक नसलं पाहिजे. ओके. थँक्यू.